नमस्कार, आपण पाहत आहात पुढाकार 24 तास समाचार, जनतेची बातमी जनतेसमोर। कन्हान पिपरी शहरामध्ये नगर परिषदेच्या हद्दीत असलेल्या रिक्त जागेवर सार्वजनिक सुलभ शौचालयाचे बांधकाम करावे या संबंधीचे निवेदन कन्हान पिपरी नवयुवक संघर्ष समिती यांच्या वतीने नगर परिषद प्रशासनाला देण्यात आले। आज कन्हान शहरामध्ये जी जनसंख्या दिवसेंदिवस वाढत आहे आणि कन्हानमध्ये एक पण सुलभ शौचालय कुठेच झाले नाही, त्यामुळे नगर परिषदमध्ये करुणाता अष्टनकर यांनी एक निधी आणलेला आहे आणि 4 सुलभ शौचालय मंजूर झालेले आहे। काही लोकांचा काही रायतो छोटा मोठा विरोध, पण त्या आम्हाला हेच म्हणणं आहे की आमचे त्यांना विरोध करा नको, एक चांगली सुलभ शौचालय होऊ द्या। त्यामुळे महिलांना बाहेरच्या एरियाच्या महिलांना आज जो त्रास सहन होत आहे तो त्रास त्यांना होणार नाही। आज नवयुवक संघर्ष समितीच्या द्वारे आम्ही नगर परिषद नगराध्यक्ष करुणाताई अष्टनकरची भेट घेतली, त्यामध्ये निवेदनमध्ये आम्ही संघर्ष समितीकडे निवेदनमध्ये हे सांगितलं आहे का मागील 6 महिन्यापासून सार्वजनिक सुलभ शौचालयाचे फंड आलेलं आहे आणि ते फंड काही कारणास्तव वापस जात आहे। तर आम्ही सदर ह्या विषयाची चौकशी केली असता मागील 20 ते 25 वर्षापासून गावामध्ये ग्रामपंचायत ते नगर परिषदमध्ये रूपांतर होऊन शौचालय अद्याप झालेलं नाही। जर हा काही कारणास्तव फंड वापस जात असेल तर आमची अशी इच्छा आहे की गावामध्ये काही ठिकाणी रिक्त जागा आहेत, कोणाचा तिथे विरोध असेल तर त्यांनी चौकशी अगोदर करून घ्यावी। पण फंड वापस जात आहे आणि जिथे महिलांना त्रास होत आहे विना शौचालयांनी, इथल्या नागरिकांना शौचालय विना त्रास होत आहे, तसेच इथे मुख्य बाजारपेठ असल्याने शौचालय अभावी इथे खूप त्रास होतो। आमच्या नवयुवक संघर्ष समितीतर्फे विनंती आहे, नगराध्यक्षाला आम्ही विनंती केलेली आहे, तसेच जे विरोध करत आहे त्यांना पण विनंती करत आहे की कृपया करून हा फंड वापस न जाता गावाच्या भल्यासाठी, नागरिकांच्या भल्यासाठी, महिलांच्या भल्यासाठी, सर्वांच्या भल्यासाठी हा सार्वजनिक सुलभ शौचालय झाला पाहिजे, एवढीच आम्ही विनंती करतो। सर्वात प्रथम तर मी नवयुवक संघर्ष समितीला त्यांचं अभिनंदन करणं चाहते की माझ्याकडे गेल्या 5 महिन्यापासून अनेक लोकांनी मला रेपुटेशन दिले की कोंडवाड्याच्या जागेमध्ये सुलभ शौचालय बनवायचे नाही, आम्ही उपोषणाला बसू। पण माझ्या इथे जे नवयुवक संघर्ष समितीचे जे युवक लोक आले त्यांनी जे मला मागणी केली की मॅडम तुम्ही लवकरात लवकर सुलभ शौचालय बनवा, मी यांचं मनपूर्वक अभिनंदन करते की यांना ह्या नवयुगांना जे गावाविषयी जे सुलभ शौचालय करायचं जे धावपळ त्यांच्या मनात आहे धडपड ती पाहून मला असं वाटते की कुणीतरी या सुलभ शौचालयाच्या कामासाठी पुढाकार घेतलेला आहे। सुलभ शौचालयाकरिता आपल्याकडे 4 सुलभ शौचालय सँक्शन झालेले आहे, त्यांचं वर्क ऑर्डरसुद्धा झालेलं आहे। आपलं वर्क ऑर्डर 8व्या महिन्यात झालेलं होतं पण काही अडचणी आल्यामुळे लोकांचं मला डेपोटेशन आल्यामुळे ते काम आपण थांबवलेलं होतं। पण आता नवयुवक संघर्ष समितीच्या डेपोटेशन मला मिळालं, त्यांचं सहकार्य मिळालं, यांच्या त्या डेपोटेशनच्या माध्यमातून मी हे काम सुलभ शौचालयाचं लवकरात लवकर सुरू करणार आहे। चारही ठिकाणी, एक तारसा रोड, दुसरं बसस्टॉपचा एरिया, तिसरा आपलं कोंडवाडा पोलीस स्टेशनच्या बाजूनं आणि एक बँकेच्या बाजूला, या पद्धतीने आपण 4 सुलभ शौचालय बनवणार आहोत आणि लवकरच आपल्या गावातल्या महिला आणि ग्रामीण भागातल्या ज्या महिला येतात त्यांना ह्या सुलभ शौचालयाचा पूर्णपणे फायदा होणार आहे। आणि मला काहीही अडचणी आल्या आणि अशा समिती माझ्यासोबत नवयुग समितीसारखे लोक माझ्यासोबत राहिले तर मी कुठं मागं पडणार नाही आणि हे काम प्रामाणिकपणे करणार, हीच मी गवाही देतो। कन्हान नगर परिषदच्या वतीने आज 20 वर्षापासून जे नागरिक मला मागणी करत होते की आपल्या गावात शौचालय नाही,
पण तो दिवस आता खूप दूर गेलेला नाही, आपण काहीच दिवसात येत्या 4-5 दिवसामध्ये ते काम सुरू करणार. यावेळी नगराध्यक्ष कर्ण अष्टणकर, मुख्याधिकारी बंधारे यांना नवयुवक संघर्ष समितीचे प्रशांत बाजीराव मसार, अमोल साकोरे, सुनील पिल्ले, प्रदीप बावणे, अजय चव्हाण, नितीन मेश्राम, वृषभ बावणकर, भारत पगारे, विलास शेंडे, विपिन गोंडाणे, दीपक तिवाडे, चंदन मेश्राम, पंकज गजभिये, गणेश भालेकर, कुंदन रामगुडे, शिवशंकर भोयर, सोनू मसराम आदी मान्यवर यावेळी उपस्थित होते.